Like and subscribe to Desi Engine. Click the bell button to receive the latest video. मित्रांनो, आज आपण घरातील वस्तू जाणून घेऊया. खिडकी. खला पहिली वेलांटी खी, ड कला दुसरी वेलांटी की. खिडकी म्हणजे विंडो. बोला माझ्या बरोबर, खिडकी. कसं? खिडकी. दरवाजा. द र व लाकाना वा, ज ज लाकाना जा. दरवाजा म्हणजे डोर. बोला माझ्या बरोबर, दरवाजा. कसं? दरवाजा. खुर्ची. खला पहिला उकार खू, चला दुसरी वेलांटी ची, रचा रफार चिर. खुर्ची म्हणजे चेअर. बोला माझ्या बरोबर, खुर्ची. कसं? खुर्ची. कपाट. क पलाकाना पा, ट. कपाट म्हणजे कबोर्ड. बोला माझ्या बरोबर, कपाट. कसं? कपाट. टेबल. त्याला पहिला मात्रा टे, ब ल. टेबल म्हणजे टेबल. बोला माझ्या बरोबर, टेबल. कसं? टेबल. पलंग. प लवर अनुस्वार लंग, ग. पलंग म्हणजे बेड. बोला माझ्या बरोबर, पलंग. कसं? पलंग. पंखा. प वर अनुस्वार पंग, ख लकाना खा. पंखा म्हणजे फॅन. बोला माझ्या बरोबर, पंखा. कसं? पंखा. चटई. च ट मोठी ई. चटई म्हणजे मॅट. बोला माझ्या बरोबर, चटई. कसं? चटई. घड्याळ. घ डलाय डिय द्या ळ. घड्याळ म्हणजे क्लॉक. बोला माझ्या बरोबर, घड्याळ. कसं? घड्याळ. शिडी. शला पहिली वेलांटी शी, डला दुसरी वेलांटी डी. शिडी म्हणजे लॅडर. बोला माझ्या बरोबर, शिडी. कसं? शिडी. तर हे होते घरातील वस्तू. चला आता भेटूया पुढच्या लेक्चरला.